बाप्पा, पण मला एक कळत नाही, तुम्ही मला सोडायला का येत नाही? दरवर्षी मी एकटा जातो आणि आईसोबत परत येतो. तुम्ही आईच्या घरी का येत नाही? श्री गणेश आज इरेलाच पेटला होता आणि महादेव नेहमीसारखेच स्थितप्रज्ञ होते. का येत नाही तुम्ही माझ्यासोबत? तुम्हाला वेगळे मोदकाचे ताट हवंय का? की माझ्यासारखा बसायला मोठा पाठ हवाय? मला सांगा म्हणजे सांगा. श्री गजानन असंख्य प्रश्नचिन्हांसह कैलासाधिपतींसोबत बोलत होता. पार्वती नंदन, गौरीसूत अशा अनेक नावांनी प्रसिद्ध असलेले महादेवांचे पुत्र आज साक्षात शिवशंकरांसमोर तुम्ही कोकणात माझ्यासोबत का येत नाही या एका प्रश्नाने तांडव घालत होते आणि अवघा कैलास महादेवांसमोरच्या त्या विनायकाच्या हट्टतांडवाचे रूप पाहत होता. खरं तर गजाननाला हा प्रश्न का पडावा यापेक्षाही महादेवांचे आपल्या पुत्रासोबतचे नाते नेमकं कसे आहे हा पुराणाच्या पानात कुठेतरी लपलेला प्रश्न आज कदाचित उलगडत जाणार होता. आईचा लाडका असणारा विनायकाला वडील महादेवांच्या अगाध लीलांमुळे जी ओळख मिळाली ती केवळ गजानन ह्या शब्दापुरती मर्यादित नाहीये. ती गोष्ट आहे वडिलांच्या क्रोधाची, वडिलांच्या प्रेमाची आणि वडिलांनी दिलेल्या दायित्वाची. आज शिवशंकराने ते गजमुख विनायकाच्या धडावर बसवले म्हणून तर त्या अनोख्यापणाची गोष्ट प्रत्येक अवतारात लपली आहे ना. अर्थात ह्या गोष्टी श्री गजाननाला ठाऊक असतील, पण तरीही आज हा पितृऋणाचा संवाद घडत होता. एवढा वेळ शांत असणारे श्री महादेव त्या बालहट्टापुढे बोलू लागले आणि ते बोलण्याच्या अगोदरच जटावरची गंगा उत्फुल्लतेने प्रवाही झाली. भाळावरचा चंद्र तेजस्वी झाला आणि नंदी महाराजाच्या गळ्यातील घंटांचा नाद निनादू लागला. ती गोष्टच तशी होती. एका पिठ्याचे आपल्या पुत्रापोटी असलेल्या नात्याचा अध्याय उलगडणार होता. श्री गणेशा, तुझ्या जन्माची गोष्टही प्रतिकात्मक आहे. पार्वती मातेचा विनायक माझ्या क्रोधामुळे गजानन बनला आणि त्याच रूपात जगतप्रिय बनला. आज तुझे किती अवतार आहेत याची गणना करायला वेदपुराणाची पानंही कमी पडतील, पण प्रत्येक युगातल्या तुझ्या अवताराची गोष्ट ज्या कथेला जोडलेली आहे त्या रूपात तू त्या परिस्थितीचा विघ्नहर्ता बनतोस. ते दैवताचे जे रूप आहे ते आराध्य आहे. एकाच रूपात लोकांनी पूजणे आणि तुझ्या प्रत्येक रूपावर भक्तांनी मोहलुब्ध होणे हे श्री गणेशा तुझ्यावरचे अतीव प्रेम आहे. तू मोहक बालगणेश आहेस, पण तू चौघ्या देवलोकांचा स्वामी महाविनायक आहेस. तू सगळं आहेस, त्या रूपात तू तो असतोस आणि हे सगळं पाहणं हे आमच्यासाठी असीम आनंददायी आहे. आपल्या वडिलांच्या तोंडून आपली स्तुती ऐकून नकळत श्री गणेशाची सोंड मस्तकी डावीकडे उजवीकडे हलत होते. चिमुकले नेत्र अजून लहान होत होते. पायाखालचा उंदीर तर सगळ्याच रूपात मी किती भाग्यवान आहे यासाठी 2 पायांवर नाचत होता आणि कैलास तर आज महादेवांचे वडील रूप समजून घेत होता. पण श्री गणेश आपल्या प्रश्नांवर ठाम होता. तुम्ही माझ्याबरोबर यायचे म्हणजे यायचे, मला माझ्या पिताश्रींना दाखवायचंय ना. आई येते मग तुम्ही का नाही माझ्यासोबत? महादेव शांत हसत म्हणाले, बोल, कुठे यायचंय? श्री गणेश उत्तरला, कोकणात माझा उत्सव असतो तिथे चला. अरे पण तू एकटा जातोस म्हणून सांगितले कोणी? करबंजावरचे नागमंडळ, डोईवरचा चंद्रसाज, बसण्याचे व्याघ्रजिनं, एवढा तर साज माझाच असतो ना. नाही, तुम्ही प्रत्यक्ष चला. बरं बाबा, मी नक्की येईन तुझ्यासोबत, पण अट एक की तू जिथे जाशील तिथे मी असताना. तुम्ही येतच नाही तर असणार कुठे? श्री गणेश तोपर्यंत हलके हलके रागवू लागले. श्री शंकर म्हणाले, चल एक काम कर, जा तुझ्या कोकणातल्या गावात आणि मी आहे का नाही ते बघ. श्री गणेश टुनकन हुंडीर महाराजांवर स्वार झाले आणि आकाशभ्रमंती करू लागले. प्रत्येक गावात त्यांना रामेश्वर, कुणकेश्वर, महादेव, कनकेश्वर, मार्लेश्वर, सप्तकोटेश्वर, वाघेश्वर, व्याडेश्वर, रहाटेश्वर अशी असंख्य स्थानं दिसू लागली. श्री गणेशाला आज पिता महादेव चराचरात जाणवत होते. आपल्या उत्सवासाठी वर्षभर त्या प्रत्येक गावाच्या सुखसमृद्धीच्या भरभराटीसाठी जागता पहारा देणारा वडिलाच जाणवत होता आणि त्याच समृद्धीतून गाव वर्षभर समृद्धीचे दान करून गणेशोत्सवात त्याचा सोहळा मांडतात. श्री गणेशाला हे सगळं माहीत नव्हतं असे नव्हतं,
पण आज महादेवाची गोष्ट मुलगा म्हणून समजून घ्यायची होती. मुलांसाठी आपल्या वडिलांच्या गोष्टी या कथा नसतात, ती व्रतं असतात. आपल्या आपण जगायच्या असतात आणि आपल्या व्रतातून त्या नावाचा सोहळा करायचा असतो. आपल्याला प्रत्येकाला वाटतं आपल्यासाठी आपल्या घरच्यांनी आपल्यासाठी काय केलंय, पण तुम्ही जिथे आज आहात तिथे तुमच्या आधी पोहोचलेले असतात. तुमचा महादेव हा अखंड स्थितप्रज्ञ असतो. तो तिथंच त्या कैलासावर ठाम असतो. म्हणूनच आपण ही पृथ्वी प्रदक्षिणा करतोय. महादेव जागा सोडत नाही, पण तुमच्यासाठी राख फासून बसलाय. ते निर्मोही पण या उत्सवात समजून घेऊया. त्याच्या भाळावरचा चंद्र तुमच्या डोक्यावर जो सहजपणे बसवलाय, बसायला व्याघ्रांभर, हातावर नागबंधन हे काहीच दिसत नसेल, पण जे सगळं आहे ते तुमच्या सोबत दिसत नसणाऱ्या त्या महादेवाची कृपा आहे. श्री गणेश मूषकराजाशी संवाद साधत होता आणि प्रत्येक महादेवाच्या स्थानाला बेलपत्र वाहत होता. त्यावेळी त्याच्या लक्षात आले, महादेवांचे प्रिय बेलपत्रही आपल्या पूजेला आपण आराध्य बनवले आहे. प्रिय असणारी एकमेव वस्तूही आपल्या पूजेत श्री गणेशांनाही हवीच असते. सगळी बेलपत्र गावागावातल्या शिवस्थानाला अर्पण करून पुन्हा श्री गणेश महादेवांसमोर आले आणि म्हणाले, मी तुम्हाला कुठे नेणार, उलट मीच तुमच्याकडे येतो. दरवर्षी तुमच्या गावात. हातातली बेलपत्र संपली होती. श्री गणेशाकडे त्याचे प्रिय असे एकच जास्वंदाचे फूल होते. श्री गणेशांनी पहिल्यांदाच महादेवाच्या चंद्रावर लाल जास्वंदाचे फूल ठेवले आणि त्याचवेळी अवघा कैलास उच्चारला, बाप्पा. समाप्त. सादर करता कोकणी यूट्यूबर, लेखन सुप्रसिद्ध वृत्तनिवेदक ऋषी देसाई मालवण. आवडल्यास लाईक कमेंट करून सर्व गणेश भक्तांना शेअर करा आणि माझ्या कोकणी यूट्यूबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.